कुणाल इकडे बघ. जा पटकन सुसू करून ये. जा जा तू आला ना. जाऊ तू आला. बिर्याणी बघा गरम. खाली बस. तू गुड बॉय ना. खाली बसा. सुरुवात झाली आहे ना. कुणाल इकडे बघ. पेंटर आलेत ना 2. कधी व्हायचा अजून हा दिवाळ बाकी आहे. हा आणि तो हा दिवाळ तो उद्या करणार. आता नाही होणार ना. बरं झालं एवढा पुरा करा. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळची वेळ वाजलेत 6. हल्ली काय होतं 5 वाजले ना का डोळे उघडतात काय समजत नाही. झोप लागतच नाही आहे. मी काय करते उठते सकाळची आणि घरामध्ये मग अशीच बसून राहते कारण बाहेर येऊ शकत नाही. अंधार असतो. घरात बघितलं उठून तर सगळेजण झोपले होते. कुणालचे बाबा पण नव्हते लवकर उठले. त्यांना ना जरा ॲलर्जीचा त्रास आहे. म्हणजे आता बघा थंडी पण चालू झालेली आहे आणि घरामध्ये जे रंगकाम चालू आहे ना त्याच्यामुळे त्यांना थोडाफार त्रास होतो. त्याच्यामुळे लवकर आता उठत नाही ते. म्हणजे 6-6:30च्या नंतरच उठतात. मी थोडा वेळ घरात बसले आणि नंतरला मग जसं उजळायला लागलं मग बाहेर येऊन बसले. एक 10 ते 15 मिनटं बसून होते. कुठून सुरुवात करायची म्हणजे सगळ्यात आधी काय काम करायचं याचा विचार करत होते. घरामध्ये सर्वजण झोपलेलेच होते. शेवटी कंटाळून उठले आणि बघत होते काय करूया. तर कपडे दिसले ढीगभर पडलेले. तुम्ही आधीची क्लिप बघितलात ना कुणाल बघा कलर काम करताना. ती संध्याकाळी मी काढली होती आदल्या दिवशी. तर दिवसभर बघा कलरचं काम असतं त्याच्यामुळे ह्यांच्या सर्वांच्या आंघोळ्या की नाही संध्याकाळच्याच होतात. त्याच्यामुळे कपडे मग फारसं असे सकाळचे धुवायला नसतात. डबल कपडे होतात सर्वांचे. तर ते काय केलं अगोदर साईडला करून ते सरळ करून ठेवले आणि म्हटलं ते कपडे आधी भिजत घालूया. कपडे एक साईडला करून नंतरला मग झाडू काढून घेतली. मागची पडवी आहे आपली पुढची पडवी आहे ना ती सर्व साफ करून घेतली. घरामध्ये झाडू काढायचा प्रश्नच नव्हता कारण सर्वजण झोपलेले होते आणि आता काय थंडी पडले ना त्याच्यामुळे कसे डोळे पण सर्वांचे उघडत नाही. कुणालचे बाबा पण हल्ली जरा लेटच उठतात म्हणजे 6-6:15च्या नंतर उठतात. तर मागचं पुढचं अंगण झाडून झालं आणि मग आपलं जे गार्डन आहे ना तिथे मी आले आणि घराभोवती जितका पण कचरा पडलेला होता ना तो सर्व जमा केला. कागद आहे प्लास्टिक आहे म्हणजे चॉकलेटचे बघा रॅपर वगैरे असतात ना कागद वगैरे म्हणजे आमच्या घरातलीच माणसं टाकतात. त्यांना सवय आहे म्हणजे खायचं आणि घराभोवती इकडे फेकायचं. तर हे नेहमी असं पडलेलं असेल ना तर मी जमा करते आणि तो सगळा कचरा जो उचलून आहे ना सरळ चुलीमध्ये टाकून देते. जाऊन आता शेगलं वाजवलं जा तू लवकर ये ना. सुसू करून येता जा पटकन. सुसू करून येता. जा तू आला ना. जाऊ तू आला ना. जा पटकन तर जाऊन येता. तेव्हा किती वेळ नखं मारली होती अंगावरती. येतो तो सुसू करायला गेला शेरू वाग्या. तू आला ना जाऊन आता बाहेरून. बस इथं खाली बसा खाली. तर सुपात ठेव हे करून. केळी पिकत चाललेत. पाखराने खाल्लं होतं हे कट झालं म्हणजे गरमीने. पाखराने ते वजन होतं ना गरमी. तर खालच्या सुपात ठेवायला पाहिजे. गरम पडलेली काढली नाही ना तर सगळी केळाची साईज बघायची कशी. चला इथे आपला चहा तयार झालाय. सकाळचा पहिला चहा. तर चहा पिऊन झाल्यानंतर लगेच मी नाश्ता बनवायला घेतला. आज नाश्त्यामध्ये बनवले होते कांदा पोहे म्हणजे झटपट होईल याप्रमाणेच तयार केले होते. खरं म्हटलं सर्वजण नाही म्हणत होते कारण केळी भरपूर पिकली होती पपई पण होता की नका नाश्ता बनवू आपण फ्रूटच खाऊया. पण मी नको म्हटलं मी झटपटीने कांदा पोहे बनवते आणि मग कांदा पोहे तयार केले. सोबत केळी पपई हा सर्व नाश्ता होता. सर्वांना दिला खायला. थोडीशी घाई होती कारण कुणालच्या बाबांना जायचं होतं बाजारामध्ये. आज एक स्पेशल डिश करायची होती. पिशवी घेतली बाजारात जायला निघालात ते. ते आतमध्ये बघ पिशवी आहे बघ. आतमध्ये बॉक्स आहे ना किचनच्या खाली बघ मडका तेलाचा बॉक्स आहे ना त्यात बघ सगळं हे पिशवी आहेत. आता बघितलं एका पाय चप्पल घातले. हा आणि एक पाय असाच. ते मोजा खराब होऊ नये म्हणून काय मोजा खराब होतो ना म्हणून तर चपला पाहिजे ना.
पाय खाली जमून टाकू शकत नाही. तुम्ही काय हे मिक्स करून थांबलात? कोणाला येतं ना कोणाला कोणाला तर काम, कोणाला झालं होतं ते पण बनवून? बाबा निघाला. मला पाठवतो बोलला तो. अच्छा असं आहे काय? हां. तर कुणालचे बाबा बाजारात की नाही थोडंसं सामान आणत होतं म्हणून गेले होते. स्पेशल डिश म्हणजे कुणालच्या काकांसाठी आज स्पेशल डिश बनवायची होती. त्यांना की नाही नॉनव्हेज भरपूर आवडतं. आज नॉनव्हेजचाच वार म्हणून त्यांच्यासाठी खास बेत. तर सगळ्यात आधी मी काय केलं, इथे मी कपडे की नाही मशीनला लावून घेतले आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात केली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची गडबड चालू आहे. आता मशीन चालू केले, आता झाले किचनमध्ये. किचन थोडंसं आवरून घेते. कुणालचे बाबा अजून काही आलेले नाहीत. आज ना त्यांना स्पेशल खायचं आहे, म्हणजे बिर्याणी बनवायची जेवणामध्ये दुपारच्या. आणि आपल्या घरामध्ये कलरचं काम ना आतमध्ये चालू आहे. कुणाला आहे आणि कुणालचे काका दोघंजणं करत आहेत. आणि आवाज बघा येतो ना कलर काम करताना, ते पुट्टी बघा लावतात ना, तर आवाज होतो थोडाफार. त्याच्यामुळे जरा थोडीशी गडबड होते. ठीक आहे, व्हॉइस ओव्हर करून तुमच्याशी बोलते मी. चला झटपट ना रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले की आजचा बेत कुणालच्या काकांसाठी. तर नॉनव्हेज त्यांना की नाही भरपूर आवडतं आणि खास करून माझ्या हातचं जर का बिर्याणी किंवा मच्छी चिकन हे जे प्रकार असतात त्यांना आवडतात. तर त्यामुळे म्हटलं चला आज वार आहे तर आज खास त्यांच्यासाठी बिर्याणी बनवूया. तर थोडंफार सामान की नाही आणायचं होतं, म्हणजे चिकन वगैरे लागणार होतं ना. तर कुणालचे बाबा आणि श्रद्धा म्हणजे आमची भाची ते दोघंजणं की नाही बाजारात निघून गेले. आणि नंतरला मी घरी येऊन माझं जे काय थोडंफार काम आहे ते आटपलं. किचन सगळ्यात आधी ना आवरून घेतलं. म्हणजे नाश्त्याची भांडी करून झाली का दुपारी, मग तितकं काम कमी. आणि थोड्याच वेळात मग कुणालचे बाबा पण आले आणि येताना सर्व भाजीपाला म्हणजे कोथिंबीर, टोमॅटो, कांदे जे काय हवं होतं ना सामान बिर्याणीसाठी ते घेऊन आले होते. कांद्यांचा भाव भरपूर वाढला आहे याच्यावरती आमची की नाही चर्चा चालू होती. आज त्यांनी 70 रुपये किलोने कांदे घेऊन आले. 1 किलो कांदे आणले होते, कारण मागच्या आठवड्यात पण जेव्हा आणले होते तेव्हा ते म्हणाले की नाही कांद्यांचा भाव वाढला आहे म्हणून. ठीक आहे म्हटलं 1 किलो घेऊन या, बाकीचं म्हटलं पुढे आपण मार्केटमध्ये जाऊया मंगळवारी तेव्हा म्हटलं करू. तर इथे मी मॅरिनेशन करायला घेतलं. चिकन जे होतं ना ते स्वच्छ साफ करून धुवून वगैरे घेतलेलं आहे. त्यात टाकलेलं आहे आलं लसूणची पेस्ट, मीठ, हळद, दही, तिखट मसाला आणि बिर्याणीचा मसाला. आणि हे सगळं मिक्स करून जवळजवळ अर्धा ते 1 तासानं ठेवायचं. म्हणजे जितकं आपण मॅरिनेशन करून ठेवू तितकी बिर्याणी की नाही आपली खूप छान टेस्टी बनते. तर इथे सर्व मिक्स करून झाल्यानंतर 1 तास मी मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं. मॅरिनेशन करून झाल्यानंतर इथे बासमती तांदूळ घेतले. आता हे तांदूळ बघा थोडंसं प्रमाण जास्त आहे, तर 2 टायमाची बिर्याणी मी आज करणार होती. सगळ्यांना घरामध्ये बिर्याणी आवडते त्याच्यामुळे तांदूळ भिजत घेतले. आणि कुणालचे बाबा खास करून मला मदत करत होत्या. अगोदर आमचं ठरलं होतं की इन्स्टंट बिर्याणी, पण नंतर ते म्हणाले की नाही मला दम बिर्याणी हवे. त्याच्यामुळे मग प्लॅनिंग इथे चेंज झालं आणि मग इथे मी घेतलेलं आहे दम बिर्याणी. तर त्याच्यासाठी काय केलं, अगोदर पाणी होतं ना ते उकळत ठेवलं. म्हणजे आपल्याला तांदूळ बघा शिजवून घ्यावे लागतात. त्यात टाकला गरम मसाला. गरम मसाला म्हणजे अख्खा खडा मसाला असतो ना, वेलची आहे, दालचिनी, काळी मिरी, लवंग आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं. ते टाकलं, थोडंसं तेल टाकलं, मीठ टाकलं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी उकळलं की त्यात मग हे तांदूळ टाकून घ्यायचे. आणि तांदूळ की नाही 80 ते 90% शिजवून घ्यायचं. म्हणजे थोडासा भात जो आहे ना आपला कच्चा राहायला पाहिजे. भात कच्चा म्हणजे 20% कच्चा राहिला ना तरी पण चालून जातं, वाफेवर तो शिजतो तो. तर इथे बघा तांदूळ बघा शिजून झालेले आहेत. आणि मग ते चाळणीमध्ये ना सगळं भात जो आहे ना तो गाळून घेतला. आणि गाळून झाल्यानंतर त्याची जी पेज असते ना, म्हणजे जे पाणी बघा असतं ना ते आम्ही कधीच फेकत नाही. त्या पाण्याचा पण मी वापर करते चिकन वगैरे शिजवताना किंवा आपण जेव्हा मॅरिनेशन करतो ना त्यावेळेस. तर इथे मी कढईमध्ये कांदा बघा लांब लांब कापला होता ना, तो असा भाजून घेतला. म्हणजे जास्त तेलामध्ये मी तळून घेत नाही, आपल्याला हे याच्यासाठी लागतं काय बरं लेअर लावण्यासाठी. तर कुरकुरीत कांदा बघा तो मी असा भाजून घेते कमी तेलामध्ये. तर एका टोपामध्ये मी इथे टाकलं होतं तेल, तेलामध्ये टाकलं तमालपत्र, कांदा जो चिरलेला होता ना ते सर्व टाकलं आणि व्यवस्थित सगळं असं लाल करून घेतला. कांदा लाल झाल्यानंतर त्यात टॅमॅटो टाकलेले आहेत. नंतर तिखट मसाला, हळद, परत बिर्याणीचा मसाला आणि मीठ, कोथिंबीर. म्हणजे बघा आपण चिकन जे मॅरिनेशन केलं होतं त्यात पण आपण सर्व मसाले टाकले होते. तर त्याच्या अंदाजानेच ह्या
कांद्याच्या पेस्टमध्ये हे सर्व मसाले मी टाकलेले आहेत आणि नंतरला थोडंसं पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत की नाही सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर एक 4 ते 5 मिनटं तरी आहे ना स्लो गॅसवरती शिजत ठेवायचं. त्याच्यामुळे बघा तेल आहे ना चांगलं असं सुटून येतं. तुम्हाला जर का वाटलं ना की नाही चला आता तळाला की नाही लागते काय म्हणजे ती पेस्ट, त्यात थोडंसं आपण पाणी ॲड करायचं आणि मग पुन्हा असं मिक्स करून छान असं तेलाचा तवंग की नाही वरती येतो. तर हे बघा हे सगळं चांगलं असं मिक्स असा मसाला हा तयार झाला होता. त्यात नंतरला हे मॅरिनेशन केलेलं चिकन जे आहे ना ते मी टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. एक वाफ आणली झाकण ठेवून आणि नंतर त्यात थोडंसं पाणी, आता पाणी माहिती आहे कोणतं, ते जे भाताचं बघा म्हणजे तांदूळ जे आपण शिजवले त्याचं जे पेज निघतं ना ते पाणी मी त्या डब्यामध्ये म्हणजे ज्यात मॅरिनेशन केलं होतं त्यात डब्यात ते पाणी टाकलं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून जो काही मसाला होता डब्याला चिपकलेला तो काढला आणि मग त्या चिकनमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे समजा ना अर्धा ते 1 वाटी पाणी ना ते पेजेचं आपण त्यात मिक्स केलं आणि एक 5 ते 10 मिनटं ते जे चिकन आहे ना ते ग्रेव्हीचं चिकन ते मी शिजत ठेवलं गॅसवरती. भात आपला बघा शिजून झाला होता. तर कुणालचे बाबा मला इथे विचार होते कोशिंबीर करायची बाकी होती तर मी आत्ता बनवू का, त्यांना म्हटलं नाही तुम्ही थोड्या वेळाने केलात तरी पण चालेल. बिर्याणी बनवायची म्हटलं का कटिंगचं काम की नाही जास्त असं म्हणजे जास्त करून दम बिर्याणी आपण बनवतो ना त्यावेळेस इन्स्टंट बिर्याणी कशी झटपट होते त्याला वेळ लागत नाही, पण दम बिर्याणीला अगोदर तयारी जी असते ना ती मेन असते, नंतरला बनवताना फारसा वेळ लागत नाही, झटपट बिर्याणी की नाही आपली तयार होते. तर मेन तयारी आपली झाली होती, भात शिजून झाला होता, चिकनसुद्धा आपलं एक 5 ते 10 मिनटं, 10 मिनटं नाही म्हणजे मिनटं 5 ते 7 म्हणजे अर्धा चिकन आहे ना म्हणजे अर्ध शिजलेलं असेल ना असं चिकन शिजवून घ्यायचं. तर नंतरला इथे मी तयारी केली मॅरिनेशनची म्हणजे लेअर लावायची तयारी केली, सॉरी मी मॅरिनेशन म्हणाले. तर काय केलं एका टोपाला की नाही घी लावून घेतलं, एक मोठा असा टोप घेतला त्याला घी लावून घेतलं. नंतर पहिली लेअर होती ना ती लावलेली आहे चिकनची. चिकन आहे ना खूप असं गरम होतं, त्याचा रस्सा म्हणजे ग्रेव्ही जी असते ना ती अगोदर तळाला थोडीशी जास्त टाकायची म्हणजे बिर्याणी जी आहे ना आपली जास्त लागत नाही तळाला, म्हणजे लागायचा चान्स नसतो आणि अशी पण लागतच नाही. तर चिकनची लेअर झाली, नंतर त्याच्यावर टाकले मी भाताची लेअर. नंतर जो तळलेला कांदा म्हणजे भाजलेला बघा कांदा असून तो टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, पुदिना टाकलेला आहे आणि थोडासा फूड कलर तो मी असा टाकून घेतला. नंतर पुन्हा त्याच्यावरती चिकनची लेअर पुन्हा भाताची लेअर असं करून सर्व जे बिर्याणीच्या लेअर असं लावून घेतला आणि पूर्ण टोप असा मस्त पूर्ण असं काटोकाट्यानं भरला होता. आणि मला वाटतं बराच वेळा मी तुमच्याशी ना बिर्याणीच्या रेसिपीने शेअर केल्या आहेत, तुम्ही जर का मागे वळून गेलात बऱ्याच वेळा मी शेअर केलेल्या आहेत. अगदी 5 किलोपासून ते 6-7 किलोपर्यंत बिर्याणी की नाही आहे आपल्या चॅनलवरती. चिकनच्या पण बऱ्याच वेळा रेसिपी मी तुमच्याशी शेअर केल्यात, पण ते जे व्हिडिओ आहेत ना ते भरपूर असे जुने आहेत. आणि एक गोष्ट तुम्हाला मी बघा सांगायला विसरली, म्हणजे सगळं टाकून झाल्यानंतर म्हणजे लेअर लावल्यानंतर सगळ्यात शेवटची लेअर होती तूप, म्हणजे तूप किंवा घी आहे ना प्रत्येक लेअरला टाकायचं, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते आपल्या बिर्याणीला. तर सर्व लेअर लावून झाल्यानंतर इथे मी एक 10 ते 15 मिनटासाठी हा जो टोप आहे ना स्लो गॅसवरती आहे ना ठेवला, त्याच्यावरती ना जाड बुडाचा तवा ठेवला म्हणजे आपली वाफ आहे ना ती बाहेर जाणार ना अशा पद्धतीने तो तवा ठेवला. मी कधीच बिर्याणी बनवताना पिठाचा वापर नाही करत, कारण ते पीठ की नाही नंतरला वेस्ट होतं. फॉईल पेपर असेल तर सरळ फॉईल पेपर लावायचा किंवा असं जाड भांडं असेल ना ते वरती असं उपडी घालून ठेवायचं, त्याच्यावर पाहिजे जड एखादं म्हणजे वरवंटा आहे पाटा आहे हे असं आपण ठेवू शकतो. पण इथे माझं बरोबर काटोकाट्यानं व्यवस्थित ते तवा जाडसर ठेवला होता मी, तो व्यवस्थित राहिला होता. आपली ना बिर्याणी शिजते तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरचा रूम दाखवते. हा बघा एक रूम झाला. कुणाला जरा पंखा बंद कर, कुणाला बघायला आधी पुसतोय. हा एक रूम फक्त पुट्टी मारून झालेला आहे, कलर करून नाही झालेला आहे. हा बघा 4 चांगलं दिसतं ना पण हां हां अजून तर भरपूर बाकी आहे. कुणाने सगळं साफ बीप केलं आणि हे बघा आधी पण पुसायला घेतलं. कलर बाकी आहे अजून. कलर हा फक्त काय म्हणतात पुट्टी म्हणतात ना, पुट्टी फक्त केलेलं आहे. पीओपी अजून बाकी आहे कलर. तर आता किती दिवस जातात काय माहिती, पण बरं वाटतं जरा ना पीओपी केलं तरी पण.
काय देऊ भांड ठेवायला तो काय आहे ना स्टीलचा टोप. आज कुणालचे बाबा थकले बाबा. कोशिंबीर कटिंग करून देता देता सगळं कटिंगचं जे होतं ते त्यांनी दिलंय. तो स्टीलचा टोप आहे ना मोठा हे पाठीमागे वाडगा पण आहे बघ कुकरचा. तर कुणालचे काका मला म्हणाले की वहिनी आज केळीच्या पानावरती जेवायचं आहे. त्याच्यामुळे मग आपल्या बागेतली जी पानं होती ना ती तोडून आणली आणि मग इथे सर्व स्वच्छ करत होतं म्हणजे पुसून वगैरे घेतली आणि मग ह्यांना जेवायला वाढायला सुरुवात केली. असू दे हां खोलचं काढ झाकण काढ. बिर्याणी बघा गरम आहे तवा. एक साईडने मिक्स करत जा. आणि हे बघा ही कोशिंबीर सगळ्यात आधी भाग्या आणि शेरू यांना देत आहेत. कॅमेरा जरा ब्लर नंतरला टेस्ट करून. पेंटर ए श्रद्धा बिगारी खास खास पाहुण्यांसाठी ब्या स्पेशल बिर्याणी. पेंटरसाठी तो वाग्या ओरडायला आला. बिर्याणी दम बिर्याणी हा? त्याला वास गेला. कुणाला चल जेवायला. त्याला वास पेंटरसाठी वाग्याला सोडता वाग्याला सोड कुणाला. खाली खाली बसा खाली बसा हे खाली खाली बस. हा बघ झालं का सुरुवात झाली. चल खाली बस खाली बसा जेवायचं खाली ना. बस नाही जा खाली बस. तू गुड बॉय ना खाली बसा. सुरुवात झाली आहे ना. त्यांचं पाणी आणलं. आता दे आता दे तर चिकन दिसलंय ना ह्याच्यात. अजिबात देऊ नको. शेरूला तर अजिबात नाही द्यायचं. काय ते मामाला विचारतो श्रद्धा खरा रिव्ह्यू मामा देतो. हा चांगले झाले पहिलाच त्यांनी सांगितलं आता. हा पहिलाच एक त्यांनी नंबर सांगितलं. झाला. हा पहिल्या घासतच बोल चांगले झाले म्हणून. इन्स्टंट नाही ही अचानक ठरलेली बिर्याणी आहे. हा दम बिर्याणी इन्स्टंट असते तर पटकन झाली असते. कुणाला आवडली का रे. कुणाला गरम लागतंय. मला गरमच खायला लागतं मला थंड लागतं. चला आता व्हिडिओचे एंडिंग करूया. सगळं आवरलं आमचं किचनचं काम सगळं आवरून झालेलं आहे. आता कलरचं काम आपलं किती दिवस चालू राहणार काय माहिती नाही. किती दिवस जातील. आता हे बुट्टीचं होईल दोन दिवसानंतर होईल काम बुट्टीचं. आणि नंतर कलर मारायचा म्हणजे मला वाटतं 10-12 दिवस जाणार हे असेच. मध्ये ना थोडासा गॅप येणार आहे. एक 3-4 दिवस मला वाटतं काम आपलं बंद राहील. त्याच्यामुळे वेळ थोडा जाणार आहे. मग गॅप झाला की मध्ये पण पूर्ण करायचं आहे कम्प्लीट करायचं आहे. हे आता आपले घरचे कारागीर आहेत म्हणून आपलं चाललं आहे हळूहळू सगळं चालू आहे. जसं जमेल तसं करतात दोघंजणं. ठीक आहे मग चांगलं वाटतं ना आता. आता जरा चांगलं वाटतंय पहिल्यापेक्षा. घर चांगलं दिसतं असं. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. एडिटिंग बाकी आहे बाबा चला.